जय महाराष्ट्र भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनल टेक मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन नवीन शेक इफेक्ट बनवणार आहोत आणि मित्रांनो एका शेक इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कारण मित्रांनो जर सर्व शेक इफेक्ट आपण एका व्हिडिओमध्ये बनवत बसलो तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल. यासाठी मित्रांनो एका शेक इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि मित्रांनो अदर जे शेक इफेक्ट आपण यूज केलेले आहेत ते सर्व मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. मित्रांनो सर्वात अगोदर आपण व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहून घेऊया. कचरा सियाही दिन रंग जाए तेरी कसूरी रहने लगाए मगन मन मस्त मगन बस तेरा नाम तारा मन मस्त मगन बस तेरा नाम तारा चाहे भी तो भूल न पाए. अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला अलाइट मोशनचा मोडपैकी दिलेला आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. मित्रांनो स्क्रीनवर तुम्हाला टेलिग्राम चॅनलचे नाव दिसत असेल आणि मित्रांनो त्याचबरोबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. तर या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल आपण यूज केले आहे त्या मटेरियलला मित्रांनो एक पासवर्ड दिलेला आहे. तो पासवर्ड मित्रांनो पहिल्या 7 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. यासाठी मित्रांनो पहिले 7 मिनिट तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो जरा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या बिटमार्क लिंकवर टॅप केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण बिटमार्क केलेला प्रोजेक्ट इथे इम्पोर्ट होऊन भेटेल. तर पुन्हा मित्रांनो आपल्याला इथं सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. सॉन्ग ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनमध्ये यायचं आहे, इमेजेस अँड नोडमध्ये यायचं आहे, व्ह्यूअरवरती यायचं आहे आणि मित्रांनो इथं जो आपला फोल्डर दिलेला आहे तो फोल्डर इथं ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डरमध्ये एक तुम्हाला अशा प्रकारचा व्हिडिओ दिलेला आहे जो की आपण बनवलेला आहे, तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर या व्हिडिओच्या लेअरवर टॅप करायचं आहे, थ्री डॉटमध्ये जायचं आहे आणि इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर हा जो खाल्ला व्हिडिओ आहे तो इथं डिलीट करून टाकायचा आहे. तर यानंतर मित्रांनो आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस अँड व्हिडिओमध्ये यायचं आहे, व्ह्यूअरवरती यायचं आहे आणि इथं आपल्याला मित्रांनो काही व्हिडिओज ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर हा जो मित्रांनो इथं सिरियली व्हिडिओ दिलेले आहेत, येलो कलरच्या हार्ट्सचा, पिंक हार्टचा आणि इथं मित्रांनो स्टारचा एक आहे आणि इथं वेगवेगळ्या कलरच्या हार्ट्स आणि सर्कलचा एक व्हिडिओ आहे आणि इथं हा वेगळाच आहे. यामध्ये मित्रांनो एक चेन आहे. अशा प्रकारचे ते 5 व्हिडिओ दिलेले आहेत. तर मित्रांनो स्टार्टिंगला आपल्याला येलो कलरचा व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली भावांनो अशा प्रकारे आपण इथे ॲड करून घेतल्यानंतर मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे आणि त्याला इथं झूम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण व्हिडिओ म्हणजे ज्या 5 व्हिडिओ आपण इथे ॲड करणार आहोत त्या व्हिडिओवरती अप्लाय करायची आहे. पुन्हा मित्रांनो या व्हिडिओवर आपल्याला टॅप करायचं आहे, पुढल्या बिटपर्यंत यायचं आहे आणि त्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो ते कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथे एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतलेला आहे. त्यानंतर या व्हिडिओला थोडंसं आपण झूम करून घेऊया. त्या अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला इथं सेकंड व्हिडिओ ॲड करून घ्यायचा, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथं फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर सेकंड जो व्हिडिओ आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर या आपण व्हिडिओला मित्रांनो आपल्याला झूम करून घ्यायचं आहे. मित्रांनो मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे. तर अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर मित्रांनो बाणाच्या ऑप्शनवर टॅप करून त्याच्या नेक्स्ट बीटपर्यंत यायचं आणि त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशाच प्रकारे आपण इथं तिसरा व्हिडिओ ॲड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मित्रांनो फोल्डर ओपन करून घेतलेला आहे, इथं तिसरा व्हिडिओ आपण ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं स्टारचा व्हिडिओ जो तिसरा आहे तो इथं ॲड करून घेतलेला आहे. त्याला पण मित्रांनो मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे आणि झूम करून घ्यायचं आहे. पुन्हा मित्रांनो बाणाच्या ऑप्शन टॅप करून त्याचा एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो मी जे बाकीचे 2 व्हिडिओ आहेत ते इथं ॲड करून घेतो. अशा प्रकारे इथं आपण व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्याला इथं टेक्स्ट पी एन जी ॲड करायचे आहेत. तर टेक्स्ट पी एन जी ॲड करण्यासाठी स्टार्टिंगला यायचं आहे, पुन्हा प्लस आयकॉनमध्ये यायचं आहे, इमेजेस अँड व्हिडिओमध्ये यायचं आहे, व्ह्यूअरवरती यायचा आहे. जो आपला फोल्डर आहे ते इथं ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो ते टेक्स्ट पी एन जी आपण अदर फोल्डरमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे जिथं आपण बनवलेले आहेत ते अशा प्रकारे इथं ओपन करून घ्यायचे आहेत. ओपन केल्यानंतर मित्रांनो त्याच्या लेअरवर टॅप करायचं आहे. त्याची पण साईज मित्रांनो आपल्या
ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि सेंटरला त्याला सेट करून घ्यायचं आहे. पुन्हा मित्रांनो नेक्स्ट बीटपर्यंत यायचा सेकंड नंबरचं ऑप्शन टॅप करून पूर्ण जिथपर्यंत आपला जो खाल्ला व्हिडिओ आहे तिथपर्यंत टेक्स्ट पेन इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या टेक्स्ट पेनला आपल्याला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं सेंटरला सेट करून घेतलेलं आहे. तर इथं सॉन्ग ऐकायचं आहे. सॉन्ग ऐकूनच मित्रांनो जे आपण टेक्स्ट पेन जे ॲड केलेले आहेत तिथे ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो या सॉन्गमध्ये तुम्हाला तशा प्रकारे इथं म्हणजे सॉन्ग म्हटलेलं आहे. पासवर्ड आहे 4545. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला इथं टेक्स्ट पेन जे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आपण सेकंड टेक्स्ट पेज इथं ॲड करून घेतलेला आहे. या पण टेक्स्ट पेन जिथं आपण सेंटरला सेट करून घेऊया. सेंटरला सेट केल्यानंतर याची पण साईज आपल्याला जे आपण सेकंड व्हिडिओ ॲड केलेला आहे त्या व्हिडिओ इतकी करून घ्यायची आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण 3 टेक्स्ट पेन जे आहे ते ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथे चौथी एक टेक्स्ट पेन जी दिलेली आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे. तर पुन्हा मित्रांनो आपल्याला नेक्स्ट बीटवर यायचं आहे आणि प्लस आयकॉनमध्ये जाऊन फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची एक टेक्स्ट पेन जी इथं दिलेली आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो याची साईज थोडी मोठी आहे. तर आपल्याला अशा प्रकारे लहान करायची आहे. खाल्ल्या साईडला सेट करून घ्यायची आहे. या टेक्स्ट पेनची साईज पण मित्रांनो जो खाली व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे त्या व्हिडिओ इतकी करून घ्यायची आहे. मित्रांनो आपल्याला इथे लास्टला कुठलीही टेक्स्ट पेन जे न ॲड करता आपल्याला इथे एक इमोजी ॲड करायचा आहे. तो मित्रांनो फोल्डरमध्ये तुम्हाला दिलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही इथे ॲड करू शकता किंवा अदर पण यूज करू शकता. मित्रांनो याची साईज खूपच मोठी आहे. यासाठी मित्रांनो मोशन ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि त्याची साईज आपल्याला तुम्हाला जेवढी ठेवायची आहे तेवढी सेट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी एवढी सेट करून घेतलेली आहे. त्याची पण साईज मित्रांनो व्हिडिओ इतकी करून घ्यायची आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण स्टार्टिंगचे जे व्हिडिओ आपण ॲड केलेले आहेत आणि मित्रांनो ज्या टेक्स्ट पेन जिथे ॲड केलेले आहेत इथं पूर्णपणे सेट करून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपल्या इथे इमेजेस ॲड करायचे आहेत. तर प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस एन्युडमध्ये जायचं आहे, व्ह्यूवरवर जायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो इथं सिरियली आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी स्टार्टिंगला या इमेजला इथं सिलेक्ट केलेलं आहे. पुन्हा मित्रांनो याची साईज पण आपल्याला त्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे जिथपर्यंत आपण नेक्स्ट बीट मार्क केलेली आहे. पुन्हा मित्रांनो या इमेजला थोडंसं आपल्याला झूम करून घ्यायचं आहे आणि सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेंटरला सेट केल्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला इथे एक सेकंड इमेज ॲड करून दाखवतो. तर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये यायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे आणि इथं सेकंड इमेज इथं ॲड करून घ्यायची आहे. इमेज ॲड केल्यानंतर त्या इमेजला थोडंसं झूम करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो त्या मॉडेलला इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं 2 इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. मित्रांनो जो बाकीच्या इमेजेस इथे ॲड करत बसलो तर मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होईल. यासाठी मित्रांनो व्हिडिओ पॉज करून सर्व इमेजेस इथं ॲड करून घेतो. तर सिम्पली भावांनो अशा प्रकारे आपण पूर्ण इमेजेस इथं ॲड करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो प्रत्येक इमेज आपण 2 बीट्सच्या मध्ये ॲड करून घेतलेली आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं टेक्स्ट पेनजीला सेक इफेक्ट तयार करायचा आहे. तर मित्रांनो या टेक्स्ट पेनजीवर आपल्याला टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो इथं ओपेसिटी आणि विजिबिलिटीमध्ये आल्यानंतर तुम्हाला डिझॉल्व इफेक्ट दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचा आहे. स्टँडर्ड सेटिंगमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा आपल्याला या टेक्स्ट पेनजीच्या स्टार्टिंगला यायचं आहे. इथे एक ॲनिमेशन की द्यायची आहे आणि मित्रांनो पुन्हा थोडंसं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर सेकंड ॲनिमेशन की द्यायची आहे. जी स्ट्रेंथ आहे ते मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला इथं 0 करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं डिझॉल्व इफेक्ट हा टेक्स्ट पेनजी इथं ॲड झालेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं नेक्स्ट इफेक्ट ॲड करायचा आहे. तर पुन्हा इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो 3D जो ऑप्शन दिसत आहे यावरती टॅप करायचा आहे आणि मित्रांनो फ्लिप लेअरवर टॅप करून घ्यायचं आहे. फ्लिप लेअरवर टॅप केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये यायचं आहे. फ्लिप लेअरच्या पुढल्या ज्या 3 लाईन्स आहेत यावरती टॅप करायचं आहे. पुन्हा ॲनिमेशन की द्यायची आहे. मित्रांनो आपल्याला इथं अँगल सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं आपण अँगल चेंज करून घेत आहोत. सिम्पली भावना मी इथं 75च्या आसपास अँगल ठेवलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढे यायचं आहे आणि इथं एक ॲनिमेशन की द्यायची आहे. ॲनिमेशन की दिल्यानंतर इथं आपल्याला जो अँगल आपण वाढवलेला होता तो इथं मित्रांनो कमी करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी इथं अँगल त्याचा -1.4 ठेवलेला आहे. पुन्हा मित्रांनो आपल्याला स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर इथे एक ॲनिमेशन की द्यायची आहे. ॲनिमेशन की दिल्यानंतर ॲक्सिसवर यायचं आहे आणि मित्रांनो इथं त्याचा जो ॲक्सिस आहे तो इथं 25 डिग्री करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं 25 28 केलेला आहे. पुन्हा मित्रांनो थोडंसं पुढे यायचं आहे
इथे एक ॲनिमेशन की द्यायची आहे आणि मित्रांनो सोडून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या टेक्स्ट पेंजला अशा प्रकारचा इफेक्ट ॲड झालेला आहे. तर हा जो इफेक्ट आहे तो मित्रांनो ऑल टेक्स्ट पेंजला द्यायचा आहे. तर मित्रांनो त्या टेक्स्ट पेंजवर टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटमध्ये यायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे, पुन्हा बॅक यायचं आहे आणि ज्या मित्रांनो आपण टेक्स्ट पेंज इथं ॲड करून घेतलेले आहेत त्यावर त्या पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी या सर्व टेक्स्ट पेंजवर हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. या इमोजीवर पण मित्रांनो हा टेक्स्ट इथं जो आपण इफेक्ट तयार केलेला आहे तो इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं इमेजवरती शेक इफेक्ट तयार करायचा आहे. यासाठी मित्रांनो आपल्याला इमेजला टॅप करायचं आहे. इमेजला टॅप केल्यानंतर इफेक्टमध्ये यायचं आहे. इफेक्टमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो थोडंसं स्लाईड करून घ्यायचं आहे. इकडं स्लाईड केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. तिथून अशा प्रकारे आपण स्टार्टिंगला आल्यानंतर इथे ॲनिमेशन की द्यायची आहे. ॲनिमेशन की दिल्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथे एक ॲनिमेशन की द्यायची आहे आणि जर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला इकडे डाव्या साईडला स्लाईड करून घ्यायचं आहे. डाव्या साईडला स्लाईड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो या इमेजला अशा प्रकारचा स्लायडिंग इफेक्ट ॲड झालेला आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचा इफेक्ट आपल्याला नेक्स्ट इमेजवर द्यायचा आहे. ते नेक्स्ट इमेजवर टॅप करायचं आहे. इफेक्टमध्ये मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये आल्यानंतर आपल्याला या इमेजला डाव्या साईडला सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. पुन्हा मित्रांनो इथे एक ॲनिमेशन की द्यायची आहे. थोडंसं पुढे यायचं आहे. नेक्स्ट ॲनिमेशन की द्यायची आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला डाव्या साईडला स्लाईड करून घ्यायचं आहे. मित्रांनो वन बाय वन मित्रांनो एक इमेज आपल्याला उजव्या साईडला स्लाईड करून घ्यायची आणि एक इमेज मित्रांनो आपल्याला डाव्या साईडला स्लाईड करून घ्यायची. तर मित्रांनो अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व इमेजेसवर हा शेक इफेक्ट इथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो मी अशा प्रकारे बाकीच्या सर्व इमेजेसवर हा शेक इफेक्ट इथं ॲड करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला एक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला शेक इफेक्टची लिंक दिलेली आहे. तो लिंक आपल्याला इथं ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इथे शेक इफेक्ट दिलेला आहे. त्यावरती टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये यायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इमेजेसवरती यायचं आहे. इमेजेसवरती आल्यानंतर त्या इमेजवर आपल्याला टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जायचं आहे, तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो अशाच प्रकारे मी सर्व इमेजेसवरती हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व इमेजेसवरती आपण सर्व शेक इथं पेस्ट करून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं जिथं आपले इमेज स्टार्ट होतात तिथे यायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. इमेजेस ॲनिमेटमध्ये यायचं आहे. व्ह्यूअलवरती यायचं आहे. फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो एक तुम्हाला इथं काळा शॅडो दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं सिम्पली काळा शॅडो इथं ॲड करून घेतल्यानंतर काळ्या शॅडोच्या लेअरवर आपल्याला टॅप करायचा आहे. मित्रांनो हा जो काळा शॅडो आहे तो आपल्याला जिथं आपली पहिली इमेज ॲड केलेली आहे तिथून ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा मित्रांनो व्हिडिओच्या एंडला यायचं आणि सेकंड नंबरच्या ऑप्शनवर टॅप करून पूर्ण व्हिडिओवरती आपल्या पूर्ण इमेजेसवरती आपला काळा शॅडो ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला काळ्या शॅडोला इथं खाल्ल्या साईडला सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर मित्रांनो जिथं आपली पहिली इमेज ॲड केलेली आहे त्या पहिल्या इमेजवरती यायचं आहे. पहिल्या इमेजवरती आल्यानंतर आपल्याला इथे एक टेक्स्ट पेंज दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ते मित्रांनो मी फोल्डर ओपन करून घेतो. तो टेक्स्ट पेंज इथं सिलेक्ट करून घेतो. तर टेक्स्ट पेंज इथं सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो त्याची साईज आपल्याला ज्या साईजमध्ये तुम्हाला इथं सेट करून घ्यायचं आहे त्या साईजमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं क्रॉस करायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे इथं मिडलला सेंटरला सेट करून घ्यायचं. मित्रांनो तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार त्या टेक्स्ट पेंजला इथं सेट करू शकता. पुन्हा मित्रांनो टेक्स्ट पेंजच्या लेअरवर टॅप करायच्या. व्हिडिओच्या एंडपर्यंत त्याची पण साईज करून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे इथं आपण टेक्स्ट पेंज ॲड केल्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्या ज्या स्टार्टिंगला आपण इमेजेस ॲड केलेले आहेत त्या इमेज कशी यायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला इथे एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला फोल्डरमध्ये दिलेला आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर बेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये यायचा आहे, लाईटनमध्ये यायचा आणि स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपला जिथं व्हिडिओ संपत होते ते यायचं आहे. लास्टला आल्यानंतर मित्रांनो जो इथं आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे रिसेंटली त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर मित्रांनो आपल्या इथं लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनमध्ये यायचा आहे, इमेज ॲनिमेटमध्ये यायचा आहे, व्ह्यूअरवर द्यायचा आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन करून गेल्यानंतर लोगोला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. लोगो सिलेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं अशा प्रकारे ॲड होईल. ॲड झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचा आहे. त्याची साईज लहान करून घ्यायची आहे आणि खाल्ल्या साईडला इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं सेंटरला सेट करून घेतलेलं आहे.
पुन्हा मित्रांनो बेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये यायचं आहे, कॉन्स्टॅक्टमध्ये यायचं आहे, सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे. पुन्हा मित्रांनो व्हिडिओच्या एंडपर्यंत त्या लोगोची साईज करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला. हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी जो वरल्या साईडला शेअरचं ऑप्शन आहे यावरती टॅप करायचं आहे. एक्सपोर्ट ऑप्शनवर टॅप करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.